फेसबुकचा वापर करून सायबर फसवणुकीचे गुन्हे वाढत आहेत, याविषयी पोलीस प्रशासनाच्या वतीने सूचना करण्यात आली आहे. तुमच्या बँकेशी संलग्न असलेल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर हाच आहे का? तुम्हाला एक OTP येईल, तो शेअर करा. मग 5 मिनिटांच्या आत तुमच्या अकाउंटवर तुम्ही जिंकलेले पैसे जमा होतील. अशी हळूहळू सुरुवात होते. मग 1 मिनिटात तुमच्या अकाउंटवरून कुणीतरी अनोळखी व्यक्तीने ऑनलाईन काहीतरी ऑर्डर केलेली असते आणि ती ऑर्डर कोणत्या तरी तिसऱ्याच पत्त्यावर प्लेस करावी असं लिहिलेलं असतं. मग आपल्याला माहीत होतं की आपली फसवणूक झाली आहे आणि आपल्या बँक खात्यातून पैसे देखील गायब झालेले असतात. हा सगळा प्रकार फोन, सोशल मीडिया आणि फेसबुकवरून सध्या सुरू आहे. अशा येणाऱ्या फेक कॉल्सवरून होणारे फसवणुकीचे गुन्हे वाढत आहेत. परंतु आता फेसबुक सारख्या सोशल नेटवर्किंगवरूनही पैसे मागण्यासाठी फेक अकाउंटचा वापर करण्याचं प्रमाण वाढलं आहे. सोलापूर शहरातही गेल्या काही दिवसांपासून फसवणुकीचे प्रमाण वाढत आहे. कधी कधी हॅकर्स फेसबुकचे अकाउंट हॅक करतात आणि रात्री अपरात्री मला पैशाची गरज आहे असे भासून समोरच्या व्यक्तीकडून पैसे वसूल केले जातात. कोरोनाच्या काळातही लशीकरणाच्या आडून होणारी सायबर फसवणूक आपल्याला माहीत आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.